नगरपालिकेची निवडणूक अंतिम टप्प्यात येत आहे। सगळे नेते येतात आणि सांगतात की आपण सावंतवाडी शहराचा विकास करू। विकास काय करणार? जे स्वतःला मटका बंद केला म्हणून सगळीकडे मिरवत आहेत की आपण मटका बंद केला, त्याच लोकांनी मटकेवाल्याला तिकीट दिलं। याचं उत्तर पहिल्या जनतेला द्या। मालवण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे। तुम्ही जर मटकेवाल्याला तिकीट दिलं तर इथं मटक्याचा विकास करणार का? हे पहिलं उत्तर द्यावं। त्याच्यामुळे विकास फक्त सन्मान्य दीपक भाईच करू शकतात, अन्य दुसरा कोणीही विकास करू शकत नाही। त्याच्यामुळे सावंतवाडीच्या सुज्ञ जनतेने हे लक्षात घ्यावं की इकडचे जे स्थानिक नेते असतात त्यांच्याबरोबर जनतेने राहायचं असतं। बाहेर येऊन कोण सांगून काय होत नाही आणि इथं बाहेरच्या व्यक्ती या सावंतवाडीत चालत नाहीत। त्याच्यामुळे निश्चितपणे सावंतवाडीची जनता मराठी बोलणाऱ्याला निवडून देईल, एवढ्या या ठिकाणी मला सांगायचं आहे। एक मुद्दा झाला। दुसरा मुद्दा, लखम भोसलेंनी प्रेस घेतली काहीतरी तलावात हॉटेल 2003 मध्ये आले होते। 2003 मध्ये म्हणजे 22 वर्षापूर्वी। त्यांचं वय 35 आहे। 2003 मध्ये कोण आमदार होते त्याचा पहिला आधी अभ्यास करावा आणि नंतर बोलावं। लखम राजे हे बालिश आहेत, त्यांना राजकारणातलं गंध नाही। त्यामुळे तो बालिश भाऊ बायका तो बडबडला अशी त्यांची गत आहे। तेव्हा आपण कोणावर स्टेटमेंट करतो त्याचा त्याने आधी पहिला विचार करावा। आणि सावंतवाडी जनतेला मी परत सांगतो, जर तुम्हाला तलाव वाचवायचा असेल तर भाजपला वोट करू नका। 2003 मध्ये रामेश्वर प्लाझा बांधला बिल्डिंग, त्यामध्ये माझं सुद्धा ऑफिस आहे। ही शैक्षणिक जागा होती, ते ग्राउंड होतं मुलांचं। सावंतवाडीवर एवढं प्रति आहे ज्यांनी या घराण्याने कॉलेजमधल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान केलं पैशाच्या लोभापायी, आणि ते ग्राउंड होतं त्याच्यात बिल्डिंग बांधली। म्हणजे पैशासाठी हे घराणं काही करू शकतं, कुठच्याही टोकाला जाऊ शकतं। हे त्याचं उत्तम उदाहरण आज सावंतवाडीकर बघतायत। त्या ग्राउंडवर मुलं क्रिकेट खेळायचे, आम्ही स्वतः तिथं क्रिकेट खेळलेलो आहोत। त्या घराने नुकसान केलं मुलांचं, आज मुलांना ग्राउंड नाही आहे, अशी परिस्थिती आहे। ते हॉटेल बांधलं नाही, या जागेचा व्यवहार केला त्या बिल्डरकडनं। हॉटेलचं नाव सांगून 2003 मध्ये या बिल्डरकडनं, तो सावंत म्हणून कोणतरी बिल्डर आहे, त्याच्याकडनं व्यवहार केला। तिसरी गोष्ट, जो निलेशनावर काय गुन्हा दाखल केला त्यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत। सर्व पक्ष त्यांच्या मागे उभे आहेत, ते एकटे नाही आहेत। आणि पोलिसांनी काय ते करावं। ज्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही। त्याच्यावर याच्या मागचं धनी बोलवता धनिक कोण? निलेशनावर गुन्हा दाखल करण्याचं बोलवता धनिक कोण? हे सर्व जनतेला माहिती आहे। असे गुन्हे दाखल करून तुम्हाला वाटत असेल की कोण आम्ही घाबरणार, तर आम्ही घाबरत नाही। त्याच्यातनं आम्हाला आणि जास्त ऊर्जा मिळेल आणि तुमचा पराभव निश्चितपणे अटळ आहे, हे तुम्ही लक्षात घ्या। एवढ्या या ठिकाणी मला सांगायचं। आणखी मुद्दा बोलतो होतो 3 झाले। हॉस्पिटलबद्दल जो गैरसमज पसरवला जातो की करारनामा झाला होता, त्या करारनामा सरकारने केला, पण केसरकरांनी त्याच्याबद्दल राजकारणाची बदनामी केली, असं एक गैरसमज पसरवला जातो। त्याबद्दल कळलं नाही तुमचा प्रश्न मला? राजघराण्याची बदनामी केली। असं म्हणायचा राजघराण्याची बदनामी केली जातात, राजघराण्याने आवश्यक असणार असे 2दा केले। 2दा करारनामा केला, अटी घातल्या, त्याच्यात त्यांनी पैशाची मागणी केलेली आहे। एवढी पैशाची मागणी सरकार त्यांची पूर्ण करू शकत नाही, ज्या आम्ही त्या अटी घातल्या। आणि त्यांचा जो दुसरा कधी हिस्सा आहे
ते नखमराजांच्या आस्थेचा भोगण काय ते काय भोगले का तो नाही मला काय माहिती नाही. त्या संदर्भात त्यांनी अटी घातल्या तो त्यांना जागा द्यायची नाही, जनतेला फसवायच्या, अटी घालायच्या आणि आम्ही द्यायला तयार आहोत. ते 2 एकर जागा मोफत दिली म्हणून सांगतो. कुठची मोफत द्यायला आम्ही मोफत तयार आहोत म्हणतात. तर द्यायला सांगा, तयार आहोत सांगते द्यायला सांगा, 30 तारीखच्या आधी द्यायला सांगा. नाही, सरकारी हॉस्पिटल आहे ती आधी जागा तो सरकारची आहे. हॉस्पिटल हे 100-150 वर्षापूर्वीच आहे. हे सरकारी हॉस्पिटल आताचं नाही आहे. बापूसाहेब महाराज त्या चांगल्या विचारांचे होते. शिवरामराजेंनी दान केलेलं आहे. त्याच्यानंतरच्या पिढीने काही केलेलं नाही. दाखवा 2 गुंठी जागा दिली तर आहेत त्यांच्याकडे 2000 रुपयाची भाडी घेत आहेत. त्याच्याकडनं हॉस्पिटलच्या बाजूला जे गाड्या आहेत ना त्याच्याकडनं 2000 रुपये घेत आहेत. चंद्रमोहनच्या समोर त्यांच्याकडनं केसी घातल्या, त्यांच्याकडे 2-2 लाख एक लाख त्या गरिबांकडनं डिपॉझिट घेत आहेत. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसाठी राजघराण्याचीच जागा पाहिजे आहे का? राजघराण्याचीच जागा पाहिजे आहे का? ज्या ठिकाणी ऑलरेडी सुविधा उपलब्ध आहे, ज्या त्याला मध्यवर्ती ठिकाण आहे तालुक्याचं, ते जर झालं असतं तर चांगलं. 2019 मध्ये नगर परिषदेने बाहेरचवाड्या येथे एक जागा आरक्षित केलेली आहे आणि त्या संदर्भात तसा ती जागा पुरेशी नाही, कमी आहे. 42 गुंठे आहे. 5 एकर जागा आहे. 5 एकर वरती आहे. ती आयुर्वेदिक व्हायच्यासाठी आहे. नाही पण नगरपालिकेच्या ठरावामध्ये आहे तसं उल्लेख मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसाठी ती जागा आरक्षित असा केली. ठराव मी तर वाचला नाही नगराध्यक्ष असताना. आता काय नवीन तुम्ही काय सांगता ते मी ऐकतो. आरक्षण माझ्या वाचनात कधी आलं नाही. आयुर्वेदिकसाठी आहे. आयुर्वेदिकसाठी आहे. नाही तसं मल्टी स्पेशल हॉस्पिटल नाही, आयुर्वेदिकसाठी आहे. ती ह्यांना दिलेली आहे आयुर्वेदिक कॉलेज. त्या आरक्षण आहे, त्या जागेचे पैसे पण दिले नाही. त्या मालकाला पहिले पैसे द्यावे लागतील, नंतर ती जागा टाकायची. मटकावाला कोणतं तिकीट दिलं? बघा शोधा बालवनला कोणावर गुन्हा दाखल आहे. मटका बंद करणार आहेत, भटक्यावाल्याला तिकीट देत आहेत. मग जनतेने काय तो बोध घ्यावा सावंतवाडी शहरातील जनतेने. आता मटका बंद आहे की सुरू आहे? तुम्ही बघा ना, तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला माहिती आहे कोण मटका किंगला तिकीट दिलं. मग काय जनतेला किती फसवणार. हा साहेब बोला. हा बोला ना. हो हो प्लाझा बांधल्यामुळे एसपीके कॉलेजच्या समोर जो रामेश्वर प्लाझा आहे तो पैशासाठी बांधला. 100%. मग फुकट दिलं का? दान केलं, मी धरला जागा, दान केली, फुकट दिली. अंधा बाबा वाडीच्या लोकांचं कल्याण होऊन दे म्हणून दिली. पण त्या इमारतीमुळे सावंतवाडीचा विकास झाला असं तुम्हाला वाटत नाही का? कसला विकास? मुलांचं शैक्षणिक नुकसान झालं. क्रीडांगणासाठी जागा नाही. कुठे आता मुलं तिथे दिसतात खेळताना. तिथे व्हॉलीबॉल स्पर्धा व्हायचे, कबड्डी खेळायचे, क्रिकेट खेळायचे. उद्या परेड करायला मुलं जागा होती. 200 मुलं होती तर परेड करायची. आता काय होतं, कुठे होतं, या सगळ्या गोष्टी बंद झाल्या. विकास म्हणजे मुलांचं शैक्षणिक नुकसान करून विकास करायचा. आर्थिक विकास केला स्वतःचा. हे बघा संस्थान म्हणजे काय, जसं आता सरकार आहे तसं तेव्हाचं सरकार. आलं लक्षात नाही? खालचं झाली. आता राजेविजय संपली, आता कोण नाही. तरी मी अजून बोललो, तोंडाला आवर घालतोय. आणि दुसरा 4थी गोष्ट, विशाल परब. 2 मिनिटं ऐका. विशाल परब त्याचे कार्यकर्ते, विशाल परब जे समर्थक आहेत ते माझ्या वाड्यात फिरतायत आणि घराघरात सांगतायत वरचं एक मत आमच्या उमेदवाराला देऊ नका. ती जर निवडून आली तर भविष्यात माझी आमदारकी जाऊन त्यांना मिळेल, त्याच्यामुळे वरचं मत देऊ नका तर माझ्या वाड्यात सांगतायत. त्याच्यामुळे काय ते बघा, ही यांची परिस्थिती आहे भाजपची. माझ्या वाड्यातले मला लोक सांगतात ते सांगतात की वरचं मत देऊ नका, शिंदे सेनेला द्या आणि ही जर निवडून आली तर माझी आमदारकी जाईल. सावंतवाडीचा नगराध्यक्ष आमदार होतो असं त्यांचं काहीतरी मत झालं असेल. तो सांगायची होती, सांगितली. आणि हे जर खोटं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी पोलिसांना विचारावं त्याचे कार्यकर्ते का असतो वरच्याला मत घालू नका, माझी आमदारकी जाईल. आजपासूनच सुरू केलं प्रचारात, म्हणजे कालपर्यंत नव्हता, आज सकाळपासून चालू केलं. विशाल परबने तुमच्या पराभवाचा प्रण केलेला आहे आणि त्यासाठी काय प्रण केलेला आहे तुमच्या सागर चव्हाण, तुम्ही मला किती वर्ष ओळखता? संजूला कोण हरवू शकत नाही. धन्यवाद.